जरी वाले याच्यामध्ये प्लेन मध्ये पाहिजे असेल ते असे पण येतात. अच्छा, हे प्लेन वाला कितीचं? हा ब्राइडल साठी वगैरे अंबोडा येतो, हा डायरेक्ट फुलांचा येतो, रेडीमेड येतो, त्याच्यात ऍडजस्टेबल साईज वगैरे. ओके, हा छोटा साईजचा पण अंबोडा आहे त्यामध्ये. त्यामध्ये हा आपला केसांवाला अंबोडा येतो, त्याला केसांचा सेम कलरचा पाहिजे असेल तर तसा पण आहे. त्यामध्ये पॅटर्न रेडी सिंगल पीस 30 रुपयाला, डझन घेतो 60 रुपये, 60 रुपये, 80 रुपये. नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ मध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण आलेलो आहोत भुलेश्वर मार्केटला. स्वस्त मस्त अशी हेअर एसेसरी आज आपण पाहणार आहोत. चर्नी रोड स्टेशनला उतरल्यानंतर, स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर, म्हणजेच प्लॅटफॉर्मच्या बाहेर आल्यानंतर, या ठिकाणी आपल्याला शेअर टॅक्सी मिळतात. पर सीट 10 रुपये, चालत सुद्धा जाऊ शकतो, फक्त 10 मिनिटं लागतात. नमस्कार दादा. नमस्कार. आपलं नाव? माझं नाव गणेश आहे. आपलं कोणता स्टॉल आहे? आपलं इथे सर्व हेअर एसेसरीजचा स्टॉल आहे. अच्छा, इथे सर्व हेअर एसेसरीजच्या सर्व वस्तू. एक्झॅक्टली कुठे आहे? ऍक्च्युअली आपलं भुलेश्वर मार्केट मध्ये 3रा बोईवाड्याच्या नाक्यावरती. अच्छा, बोईवाडा आहे त्याच्या नाक्यावरती. ओके, दीपक ज्वेलर्स. कोणत्या ज्वेलर्स? दीपक ज्वेलर्स. दीपक ज्वेलर्स. अच्छा, ओके, बघूया आपण काय काय आहे ते. हे जरी वाले त्याच्यामध्ये, याच्यामध्ये प्लेन मध्ये पाहिजे असेल ते असे पण. अच्छा, हे प्लेन वाला कितीचं? त्याचं सिंगल पीस 30 रुपीज आहे, पण असं क्वांटिटी मध्ये कोण घेत असेल तर 240 रुपये डझन येतं, म्हणजे 20 रुपयाला. आणि जरी वाला? तेव्हा सिंगल पीस 40 लाख घेत, म्हणजे 40 लाख 100ला ती. आणि क्वांटिटी मध्ये घेतलं तर 360 रुपये डझन. ओके, पण त्यामध्ये 240 रुपये डझन येतात. 240 रुपये. काय प्राइस आहे? 100 रुपये. अच्छा, ब्राइडल साठी वगैरे अंबोडा येतो, हा डायरेक्ट फुलांचा येतो, रेडीमेड येतो, त्याच्यात ऍडजस्टेबल साईज वगैरे. ओके, हा असं 350. ओके, हा छोटा साईजचा पण अंबोडा आहे त्यामध्ये. 100 रुपये. आणि 100 रुपये क्वांटिटी मध्ये जास्त पीस असतील तर त्यामध्ये अजून कमी होणार. त्याच्यामध्ये कलर्स पण आहेत, हा मरून आणि येलो मध्ये. मरून आणि येलो, हा सेम प्राइस? हो, सेम प्राइस आहे. अच्छा, त्यामध्ये हा आपला केसांवाला अंबोडा येतो, त्याला केसांचा सेम कलरचा पाहिजे असेल तर तसा पण आहे. त्यामध्ये पॅटर्न रेडीमेड फक्त केसांना लावायचे. काय प्राइस? हे असं 220. जास्त क्वांटिटी मध्ये घेतलं? जास्त क्वांटिटी मध्ये घेतलं अजून कमी कमी होणार. अच्छा, त्यामध्ये वेणे आहेत, बाहेर असे 150-150 रुपयाला विकले जातात, आपल्या इथे 100 रुपयाला. आणि क्वांटिटी मध्ये घेतलं तर अजून कमी होणार. अच्छा, हे काय गजरे आहेत? हे गजरे. काय प्राइस आहे याची? सिंगल पीस 30 रुपयाला, डझन घेतलं 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 80 रुपये, 60 रुपये. तसं एक काही बाबू हळदी कुंकाला वगैरे पण घेतात. हो हो, मोगऱ्याचा गजरा. काय प्राइस याची? 60 रुपये. हे मोत्यामध्ये आहेत. काय प्राइस आहे याची? हे सेकंड वाला सर्व बाहेर 150-150 रुपयाला. हे सगळे 100 रुपयाचेच आहे, कोणतंही घेतलं तरी हे 100 रुपयाचं आहे. वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आहे. तसंच या दादांच्या स्टॉलवरती छान छान स्वस्त आणि मस्त अशी बेबी शॉवर, हळदी, मेहंदीसाठी लागणारी ज्वेलरी देखील आहे. हळदीसाठी मांग टिक आहेत. म्हणजे काय प्राइस याची? याचे बाहेर सिंगल पीस 20 रुपीजला विकला जातो. आपल्या इथे 12 पीसचं पॅकेट आहे 100 रुपयाला. 100 रुपये म्हणजे लगभग 8 रुपये, 8-8 रुपये पीस. अच्छा, हळदी सेट आहे ब्राइडलसाठी. युनिक आहे, थोडा डिझाईन पण आहे. हा चोकरचा हार आहे, इअरिंग्स आहे, बिंदी आहे, बिंदीला पण ट्रिपल चाईन आहे. खूप सारे व्हरायटीज पण आहेत. त्याची 260 रुपये. 260 हे ऑनलाईन वगैरे बाहेर मार्केटमध्ये 350-400 रुपये. ओके, हे पण त्याच्यामध्येच आहे. काय प्राइस याची? 250 रुपये. किती पॅकेट आहे ते? हळदी मेहंदीसाठी आहे. मेहंदीसाठी? हा, मेहंदीसाठी. काय प्राइस आहे याची? याची त्याची असं रिटेलमध्ये 250. अच्छा, क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल तर कमी रेट आहे. होलसेल प्राईसचा पाहिजे. यामध्ये हा एक पीस आहे, बेबी शॉवरसाठी पण यूज होतो आणि हळदीसाठी पण होतो. यामध्ये कमरपट्टा आहे, बाजूबंद हातात घालायची फिंगर रिंग आहे, चोकरचा हार आहे, लॉंग वाला हार आहे, इयरिंग्स आहे, बिंदी आहे, पूर्ण प्रॉपर सेट आहे. काय प्राइस याची? हा असं ऑनलाईन 700-800 रुपये घेतला जातो, आपल्या इथे 450 ला. सुंदर आहे. त्यामध्ये कलर पण आहे, कलर पण आहे, येलो आहे, रेड येलो कॉम्बिनेशन मध्ये, आणि प्लेन रेड हवं असेल तर प्लेन रेड सुद्धा आहे. खूप छान आहे.
खूप डिझाईन्स यांच्याकडे आहेत, पण इथे मार्केटमध्ये ना खूप गर्दी आहे, खूप आवाज आहे, त्यामुळे अगदी सगळं व्हिडिओमध्ये शेअर करत नाही. तुम्ही जर भुलेश्वर मार्केटला आलात तर यांच्या स्टॉलला नक्कीच भेट द्या. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.